तर आज खायला काय बनवते तू? गवारीची भाजी केली. पहिली गवारी कुकरला लावली आणि मग कांदा खोबऱ्याचं वाटप लावून ही अशी भाजी बनवली. आणि रेसिपी बघायची असेल तुम्हाला लिंक देतो. आणि हे काय बनवतेस? हे तर वांग्याची थोडी तुला भाजी बनवली. वांग्याचं भरीत बनवतेस. आणि इकडे काय बनवलंय? हे सोलवणी केलंय बघ. सोलोनी. आणि आपलं बाकी काय सॅलड तर आहेच ना? हा, भात झालाय, चपाती. आणि हे काय इकडे? ती लसूण आहे, ती तेलामध्ये तळून खायची जेवणावर खायला. आणि तिकडे आमच्या मॅडमला बघा, आमचं इलेक्ट्रिसिटी बिल वाढवायला हेल्प करते. दिल, कधी दरवाजा खोलला तू? दिलो दिल. एसीची हवा खाते. एसी नाही तर फ्रीजची हवा खाते. बघा आता तिला फ्रीजची इकडून हवा येते छान प्रकारे. मॅडम बघा झोपली. आता दिलचे हे फर बघा थंड झालेत. दिल तू थंड झाली. दिल चल ये बाहेर ये. चल दरवाजा बंद करतो मी. दिल चल बाहेर. फ्रीजची हवा खाते. बस चल बस. आणि ते तुमची काकू बघा, मम्मी काय पिते दाखव. छास पिऊन एडिटिंग करते तू. काय एडिटर मध्ये बघूया आपल्या काय एडिट करते. मम्मीला आता एडिटिंग शिकवायला लागेल जरा, माझं तरी काम सोपं होईल. आता इकडे माझी एडिटिंग चालू आहे आणि इकडे माझं जेवण आलेलं आहे. ये मेरा एडिटर गया पीछे. सगळं काम बाजूला आणि जेवण पहिलं. जेवण आलं की काम साईडला ठेवायचं. असं ताट ठेव, बघूया काय ताटामध्ये. वा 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 वा. कोणत्या हॉटेल ना, कोणत्या शुभांगी हॉटेलमध्ये बसलोय का मी. आणि सोलवणी आहे म्हटल्यावर तुला भात. आता काय काय आहे आपलं? फ्रेश भात, कुरवड्या, तांदळाची चकली, 3 चपात्या. 2 चपात्या आहेत का? आणि हे काय? सोलवणी, आपला काकडी गाजराचं सॅलड, आपली वांग्याचं आता बाहेर बघितलं ते तुम्ही. इकडे पालक सूप आणि गवारीची भाजी. वाव, गवारीची मसाला भाजी. कोणाकोणाला जेवायला यायचा विचार. आणि जेवणानंतर तू चालली ना, बाईक चालवणार ना आज? बाईक चालवून दाखवणार ना त्यांना? ताईकडे जाणार बाईक घेऊन डायरेक्ट ताईकडे. आणि ते सर्व भाजीपाला कशात भरलं तर दाखव तू. ट्रे मध्ये भरून ठेवलाय. आता चालले विकायला का? आता आता हे ट्रे जसं खाली होत जाईल ना तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेल. आणि तिकडे काय सुकत घातलंय मम्मी तू? बाहेर ऍक्च्युली पाऊस पडल्यामुळे ऊनच नाही आहे बघा आता. हा छान झाले. मस्त बनवते रे तू. तुझ्या हातातून रेसिपी निघते ते बरोबरच बनतात. आणि मी बनवायला गेलो ना सर्व चिकटले ते. आणि तुमची काकू बघा काय खाते. मग बोलू नका तुमची काकू काय खात नाही. काय खाते? गाजर, काकडी आणि आंबा. हा, खिचडी वगैरे खात नाही. पण हे चांगलं ना, सॅलड आणि आंबा खाते. दिल बरो खेळते. दिल दिलला बॉल आवडतं आणि दिलला पिल्लू आवडतं ना. दिल तिच्या अंगावर ठेव, पोटावर ठेवते. पिल्लू समजते त्याला. की पोटावर ठेव. बोललो ना तुला, पोटावर ठेवला की मग पकडते ती. आमचं जेवण झालं, माझं थोडंसं झोपून झालं. आणि मी जेव्हा झोपलो होतो तेव्हा मम्मीनी बघा, आमचे मेन लीड ऍक्टर बघा काय करते. ग्रंथ काय करते? पेपर. आज किती कोरोनाग्रस्त झाले. बाहेर जातो, पडदा साईडला कर जरा. ही संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे आता थोडीशी लाईट राहिली आहे, मग पूर्ण डार्क होणार. आणि मी झोपेपर्यंत काय काम केलं तू मम्मी? भाजी साफ करून घेतली. हे भाजी साफ करून घेते. आम्ही तुम्हाला सांगितलं ना की मम्मी भाजी साफ करून कशी ठेवते, ते झालं. आणि तुम्ही इकडे बघू शकता आमची मॅडम अजून झोपलेली आहे. एवढं पण जास्त झोपलं नाही पाहिजे ना मम्मी. तिला जरा उठव का? अरे वा, दिलूला आवाज दिला की दिलू उठली. न हात लावता उठली आमची दिलू. केवढी झोपते तू, केवढी झोपते दिलू तू, एवढी झोपते तू. ये इकडे, ये इकडे. एवढं झोपायचं का? मग खेळणार कधी तू आमच्या बरोबर? सारखी झोपत असते तू. बघा केवढी आमची मोठी दिलू आहे बघा. हे बघा आता बघा कशी झोपेल बघा. अरे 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 आलंच काढते बघा, केवढी मोठी झाली. 1 2 3 4 5. आता दिलला हे केलेलं आवडतं. दिल दिल टँग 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 टँग. आता काय ना तिला झोप येते मम्मी बघ. झोप येत आहे ना म्हणून हात लावायला
घेते तुला. नाहीतर हात लावायला नाही दिला असं दिल्ली. आता पाय मारेल बघ. आता सायकल चालेल बघा. दिल चलो गॅटअप, चलो उठ. केवढी झोपते दिलू? एवढं झोपायचं असतं काय? हे बघ एवढं झोपायचं. कशी आणते दिलू चल उठ. एवढी बाहेर बसले. एवढी आळशीपणा नाही करायचं. चल उठ. एवढा आळशीपणा आमच्याबरोबर खेळणार कधी? मग कोण खेळणार कधी तो आमच्याबरोबर? चल उठ. अच्छा कॅमेऱ्यामध्ये तोंड नाही दाखवायचं, अजून तोंड धुवायचं वाटतं तिला. आपण कसं उठल्या उठल्या तोंड दाखवत नाही. झोपून उठले म्हणून तोंड नाही दाखवत आहे. यू आर गेटिंग शाय. नाही फ्रेश झाल्यावर. हे बघ तुझा पिल्लू, तू पिल्लूला घेऊन झोपते. चल आता तू भाजी दाखव. मम्मी काय केली हे दाखव. भाजी काढ. झालं न्यूजपेपर वाचून? थोडा वाचायचा होता. हे काय आहे? कपडे. मी भाजी साफ करत होती, तू झोपला. पालकची भाजी पालकची भाजी अशी काढलीस, धुतलीस आणि रोल करून ठेवली. रोल करून ठेवली. आता किती दिवस कपड्यामध्ये रोल करून ठेवायची आपल्याला ही? नाही, आता झाली. ती बघ कडक झाली पानं. पूर्ण पानं मेलेली होती. कडक झाली ना. हा. तर इथे असे तू पानं काढून घेते का सर्व? सर्व नाही काढत, अशी मोठी मोठी पानं जरा काढते. मला काहीतरी बनवायचं आहे. मोठ्या पानाचं वेगळं बनवणार, छोट्या पानाचं वेगळं बनवणार आहे. छोट्या पानाची भाजी बनवून टाकायची. हा माझं ते जरा साईडला ठेव आणि ह्याच्यात काय ते दाखव. म्हणजे सर्वांना एक एक करून दाखव, तू नंतर वेगळं कर. ही भाजी आता आहे ना चांगली स्वच्छ धुवून कपड्यात ठेवलेली आहे ना. आता ही समजा तुम्हाला आता करायची नसेल ना, तर ते 2 दिवस तुम्ही अशीच कपड्यामध्ये गुंडाळून ठेवू शकता फ्रीजमध्ये. फ्रीजमध्ये 2 दिवस फ्रीजमध्येच ठेवायची, तर ती कडक पानं राहणार. बाकीचे आमचे भाजीपाला बघा इकडे है ना ट्रे मध्ये. हळूहळू साफ होणार, थोडा थोडा वापरणार. आता ह्याच्यात काय आहे? ह्याच्यात दाखवते बाहेर. ह्याच्यात काय आहे? हे कढीपत्त्याची पानं, ही मिरची स्वच्छ धुवून पहिली देठ काढायची, आधी स्वच्छ धुवायची आणि नंतर देठ काढायची आणि थोडे पंख्याखाली वालत ठेवायची. आणि आता ही सुकली ना चांगली पंख्याखाली, की आता ही पेपरमध्ये डब्यात भरून ठेवायची. आणि ह्याच्यात काय आहे? हे कांदा, कांद्याच्या पातीचा कांदा. कांद्याची पात नाही, कोथिंबीर. कांद्याची पात नाही, ही कोथिंबीर आहे. कोथिंबीर पण अशी लपटून ठेवते तू? हा म्हणजे साफ. आता कशी मातीची होती ना चांगली, आणि आता कसं फ्रेश देत नाही माल, ताजाच्या ताजा नसतो. पण आता ही कडक झाली बघ. हे फ्रेश केलीस तू? हा, ही धुतली आणि रुमालात ठेवली बांधून. आता हे काय आहे? पिंक. पण ओली आहे. पिंक मध्ये काय आहे? कांद्याची पात असेल बोलू. अजून. मग ही पण तू अशी वेगळी धुवून पुसून ठेवलीस का हा, कपड्यामध्ये? कांदे काढले पहिले हे कांदे कापून घेतले ते, आणि त्याच्यानंतर ही स्वच्छ धुतली बघ. धुवून आता कपड्यामध्ये बांधून ठेवली. आता ही आपण आहे ना अशी जरा कपड्याने पुसायची. अशी पाणी आहे ते असं अशी पुसून घ्यायची चांगली, आणि बारीक बारीक कापून आहे ना डब्यात भरून ठेवायची. 2 दिवस राहते, जास्त दिवस ठेवायची नाही. म्हणजे हे आपण पहिले कन्झ्युम करणार आहे, नंतर ते आपल्या भाजीपाला तिकडे जाणार आहे. आधी आपल्याला जे वापरायचं ते आधी हे अशा गोष्टी पहिले वापरून घ्यायचे. पालकचे शेवटला, त्याच्यानंतर यायचा आपण फ्लावर वापरायचा, त्याच्यानंतर भोपळा वापरायचा, शिमला मिरची, असं म्हणजे टोमॅटो त्याच्यामध्ये येतातच. हे आहेत ॲलोवेरा ज्यूस, गिलॉय तुलसी ज्यूस. तुम्ही कोणतीही कंपनी घेऊ शकता. स्टेप नंबर 1. स्टेप नंबर 2 बॉटल आउट. हे बघा बॉटल बाहेर काढलेत. आता हे माप बघा, मी अर्ध्यापेक्षा जास्त आणि 1पेक्षा कमी, म्हणजे 3/4 घेणार आहे मी. 3/4 हे 3/4 घेतलं. हे मम्मीच्या ज्यात टाकलं. मम्मीचं ॲलोवेरा ज्यूस रेडी. म्हणजे ऑल्टरनेट डेज, 1 दिवस ॲलोवेरा ज्यूस पिते मम्मी, ते 1 दिवस गिलॉय ज्यूस पिते. पी आणि त्यांना टेस्ट सांग. ॲलोवेरा ज्यूस म्हणजे ते आपलं ते कुवारकांडा असतो ना, ते कुवारकांडे असतो, त्या पानाच्या आतला दल असतो. हां, जेली असते. पिऊन दाखव, टेस्ट दाखव त्यांना कशी आहे. टेस्ट म्हणजे कशी थोडा आंबट असतो जरा. पिण्यासारखं आहे ना? पण पिण्यासारखं आता पियालाच लागतो ना. हेल्थसाठी तर चांगलंच असतं. आता मी तुम्हाला हे दाखवतो. आता फक्त मी अर्धा बूस घेतलं, कारण हे लागतं कडू, आणि मी एवढं पाणी नको, मला एवढंच पाणी पाजायला. आणि बघ आमची दिल आता ॲक्च्युली दिसतं बघ नाही कसं आहे ते, काली चायसारखं दिसतंय ना. वाजता औषधासारखं आहे ते. आणि जर तुम्ही टेस्ट विचाराल ते कसं लागतंय, तर मी तुम्हाला टेस्ट पण सांगतो याची कशी लागते. कारण तुम्ही सुद्धा ऑर्डर करा आणि तुम्ही सुद्धा पिया. आहे ॲलोवेरा ज्यूस आणि गिलॉय ज्यूस हे नॉर्मल माणसं पिऊ शकतात. आपल्या हेल्थसाठी खूप छान असतं, आणि हे इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी. आताच्या काळात जे काय चाललं आहे ते आपली इम्युनिटी सिस्टम, म्हणजे आपली रोग प्रतिकार शक्ती ही चांगली असली पाहिजे, आपल्या डिझीजला, आपल्या प्रॉब्लेमसाठी फाईट करण्यासाठी. आणि इकडे बघा आमची दिल बघ आता फेरीवर चालली.
आता ती सर्व बघणार काय कुठे कसं आहे. आता झोप झाली तिची. झोप झालेली आहे. आता सगळीकडे शोध कुठे काय ठेवलंय काय केलंय ते सगळं बघत राहणार. जा आता खुर्चीवर बस जा. मम्मी एकदा कोण पिल ना तर पिणार नाही बरोबर. एकदम पूर्ण 5 मिनिटासाठी तुम्हाला सांगू माझा एक्सपिरियन्स, 2 मिनिटासाठी तर पूर्ण तोंड कडू झालंय माझं. चल आता मला जेवण बनवायचं आहे. आणि एक्सरसाइज कधी करणार आहेस? नंतर थोड्या वेळाने. जेवण झाल्यावर करणार आहे. झील दिसली तुम्हाला कुठे गेली? खुर्चीवर गेली ती बघा बसायला. स्टडी चेअर आहे ना त्याच्या आतमध्ये जाऊन बसली आणि बघा. वरती कोरडाही सुद्धा आहे. तर अशी आमची आजची एकदम नॉर्मल इव्हनिंग होती बरोबर ना. खरं सांगतो तुम्ही पिया हेल्थसाठी चांगले पण तोंड कडू होणार. जर पाहुण्यांना घरी बोलवायचं नसेल ना तर हे ज्यूस द्यायचं त्यांना. येणार नाही पाहुणे परत तुमच्याकडे. हे दिल बघा, हे मेरे चॅनल की TRP नाही नाही, यू आर नॉट माय चॅनल का TRP. तोंड फिरवते. फर्स्ट TRP अँड शी इज दी मेन लीड ऑफ द चॅनल. चला हे बांधून ठेवा. ज्यूस पिऊन झालेला आहे. आता बघूया आता पुढे काय होत आहे.